तर नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, ब्रँड शेतकरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। खरं तर आजचा जो व्हिडिओ होणार आहे एकदम झकास असा व्हिडिओ होणार आहे। तुम्ही पाहाच, जेणेकरून 335 म्हणजे ग्रीन गोल्ड 335 जे सोयाबीनचं बियाणं आहे, जे वाण आहे, त्या बियाण्याची लागवड केल्यानंतर ते बियाणं 95 ते 100 दिवसांमध्ये पूर्ण होत असते आणि ते पूर्ण झाल्याच्या नंतर ते बियाणं आपल्याला यांत्रिकी पद्धतीद्वारे सुद्धा काढता येते, म्हणजे मशीनद्वारे ते बियाणं आपल्याला काढता येते। महाराष्ट्रामध्ये सोयाबीन कापण्यासाठी आपण मजूर लावतो, ज्याला आपण रोजदार म्हणतो। तर ते रोजदार लावल्याच्या नंतर ते रोजदार सोयाबीन कापतात आणि जमा करतात आणि जमा केल्याच्या नंतर आपण ते सोयाबीन मळयंत्रामधून काढणं, ही जे प्रोसेस व्हायला लागते, खूप वेळ लागते या प्रोसेसला। आणि ते तेलंगणामध्ये पाहायला गेलं तर ग्रीन गोल्ड जे सोयाबीन आहे, हे असं सोयाबीन आहे, त्याची वाढ भरपूर झालेली असते आणि त्यामुळे ते सोयाबीन आपल्याला मशीनद्वारे सुद्धा काढता येते। महाराष्ट्रामध्ये जर आपण या सोयाबीनची लागवड केली तर आपल्याला मशीनद्वारे पण सोयाबीन काढता येते, परंतु आपण ते सोयाबीन पाहूया। पूर्ण वाढ झालेली आहे, 95 ते 100 दिवसामध्ये हे सोयाबीन काढायला येतं। तर आता 100 दिवस पूर्ण झालेले आहेत, सोयाबीन पूर्णपणे काढायला आलेला आहे। तर आपण पाहूया मशीनद्वारे कशा पद्धतीने सोयाबीन काढले जात आहे। तर व्हिडिओ कुठेच न थांबवता व्हिडिओला पूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला समजलं पाहिजे की मशीनद्वारे सोयाबीन कसं काढले जाते। चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया। ही जी मशीन तुम्हाला दिसत आहे, तर या मशीनचा वापर सोयाबीन काढण्यासाठी करत असतात तेलंगणामध्ये। आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ही मशीन नसते, परंतु यासारखी दुसरी मशीन आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते, जे की आपण त्याचा वापर समजा आपला गहू काढण्यासाठी करत असतो। आता या मशीननं समजा सोयाबीन काढणी चालू आहे, तर कशा प्रकारे सोयाबीन काढणी चालू आहे तर सर्वप्रथम तुम्हाला मी दाखवतो। तर अशा प्रकारे सोयाबीनची काढणी मशीनद्वारे चालू आहे। खरं तर मी हा जो व्हिडिओ करत आहे, तर तो व्हिडिओ तेलंगणामधला आहे आणि तेलंगणामध्ये जर पाहायला गेलं तर सर्वच शेतकरी सोयाबीनची काढणी समजा मशीनद्वारे करत असतात। तर अशा प्रकारची मशीन आहे, तर अशी मशीन आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत नाही। आणि तर जी मशीन आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते ती आपण समजा गहू काढण्यासाठी ती मशीन म्हणजे गहू काढण्यासाठी त्या मशीनचा वापर करत असतात, तर ती मशीन आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते। तर आपण जर समजा सोयाबीनची लागवड केली अशा प्रकारे, तर आपल्या इकडं पण समजा मशीनद्वारे सोयाबीन काढणी करता येते। खरं सांगायचं म्हटलं तर काही वाणच असे आहेत की जे मशीनद्वारे आपल्याला काढता येतात। आता हे जे सोयाबीन तुम्हाला मी दाखवतो पहा, याची हाईट खूप आहे, तर जवळपास 3 ते 4 फुटापर्यंत याची हाईट जाऊ शकते। आणि हे मशीन म्हणजे हे सोयाबीन मशीनद्वारे आपल्याला काढता येते। याची लागवड आपण महाराष्ट्रामध्ये जरी केली तर आपल्याला मशीनद्वारे काढता येतं। जशी याची वाढ होत असते तसं तसं या बियाण्याला शेंगा लागत असतात, त्यामुळं मशीनद्वारे हे काढता येतं। खरं तर खूप आभाळ आलेला आहे आणि पावसाने आधीच सोयाबीनचा धिंगाणा केलेला आहे। तर खरं तर शेतकऱ्यांनी खूप मेहनत केलेली असते, त्यामुळे शेतकऱ्यांना काय वाटते की थोडा का घास होईना, म्हणजे हाती आलेला घास असा जाऊ देऊ वाटत नाही, कारण एवढी मेहनत शेतकऱ्यांनी केलेली असते। असोत हा जो व्हिडिओ तुम्ही पाहताय, हा व्हिडिओ समजा महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना कळायला पाहिजे, जे की त्यांना माहीतसुद्धा नाही की सोयाबीन मशीनद्वारे काढतात, हे अजून त्यांना माहिती नाही, म्हणून हा व्हिडिओ मी केलेला आहे। खरं तर मी पूर्ण असं पाहिलं की मशीनच्या मागे जाऊन पाहिलं आणि मशीन समोरसुद्धा जाऊन पाहिलं की मला असं वाटलं की मशीनद्वारे जर आपण सोयाबीन जर काढणी केली तर खूप असं नुकसान होते असं मला वाटलं।
आपण जर उंच वाढणाऱ्या वाणाची जर लागवड केली म्हणजे बियाण्याची जर लागवड केली तर आपल्याला मशीनद्वारे आपण सोयाबीन काढताना काही अडचण येत नाहीत आणि सोयाबीनचं समजा आपल्या नुकसान पण होऊ शकत नाही। आता ही मशीन आहे, मशीनद्वारे सोयाबीन काढणी चालू आहे। त्याच्या पाठीमागे मी गेलो, मला असं वाटलं की नुकसान होते का, खाली पाहिलं जे सोयाबीनची काढणी म्हणजे कुठपर्यंत सोयाबीनचा जे झाड आहे कुठपर्यंत त्याची छाटणी झालेली आहे, पाहिलं तर खूप बुडापर्यंत त्याची छाटणी झालेली आहे। आपल्याला जर समजा मशीनद्वारे सोयाबीनची काढणी करायची असेल तर आपल्याला ज्या वाणाची वाढ होऊ शकते याच वाणाचा आपल्याला लागवड करावी लागते, म्हणजे याच बियाण्याची आपल्याला लागवड करावी लागते।